अगं चिंगे किती आळस देतीये. जा झोपायला, उद्या स्कूल आहे ना तुला. पहिल्याच दिवशी उशिरा जाणार आहेस का? जा पटकन उठ. 2 महिने संपले सुट्टीचे. आता रोज स्कूल. सकाळी उठा, दात घासा, आंघोळ करा थंडीची आणि जावा. आई पोट नाही, काय नाही, जाते झोपायला. उद्या स्कूल आहे, लवकर उठायचंय. तुझ्या आधी उठते बर का. अगं बाई, हिला काय झालं? अशी तयार कशी काय झाली स्कूलला जायला? चमत्कारच आहे, बाप रे. उश, बरं झालं बाई. आता उद्याचा दिवस तरी कुरकुर करणार नाही, जाईल ती. अगं सुन बाई, कळलं का? हिची नाटकी कळली का? उद्याच्या दिवस चॉकलेट देतात ना स्कूलमध्ये. काय तो फर्स्ट डे, पहिला दिवस, म्हणून तर चाललीत हिची नाटकी. परवा दिवशी बघ कसं तुला ओढत ओढत घेऊन जायला लागतंय. अगं बाई, कसं कळलं आजोबांना? हे पण असंच करत असतील. काय मग मित्रांनो, तुम्ही पण असंच करता का? पहिल्या दिवशी उत्साह असतो जायचा स्कूलमध्ये, दुसऱ्या दिवसापासून हवाच गेलेली असते. काय मग, बाय बाय.